ऐन विधानसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर दोन महत्त्वाच्या घटना आज घडल्यात। एकाला त्यांच्या प्रामाणिकपणामुळे पक्षात बढती मिळाली, तर दुसऱ्या नेत्याला पक्ष प्रवेश करता क्षणी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली। शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आगरे हे पक्षाशी एकनिष्ठान प्रामाणिक राहिले। कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक कार्यकर्त्याचा यथोचित मान सन्मान राखला, सर्वांना सोबत घेऊन संघटना वाढवली। त्यामुळे त्यांना शिवसेना पक्ष नेतृत्वाकडून जिल्हा प्रमुख पदावरून उपनेतेपदी बढती देण्यात आली आहे। संजय आगरे यांना मिळालेले हे पद राजकीय पटलावरील मोठं पद आहे। दुसरीकडे ज्यांचं मुळात पक्ष संघटन मजबूत आहे, ज्याच्या नावाचा उल्लेख सिंधुदुर्ग जिल्ह्यात दत्ता तिथं सत्ता असा केला जातो, अशा खासदार नारायण राणे यांच्या घरातील विश्वासू सदस्य असलेल्या दत्ता सामंत यांना सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे। हे दोन्ही नेते सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान करणारे आहेत। त्यामुळेच दोन्ही नेते आता कुडाळ मालवणचे उमेदवार निलेश राणेंच्या विजयासाठी सज्ज झालेत। या दोन्ही नेत्यांना शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नियुक्ती पत्रक देऊन शुभेच्छा दिल्यात। यावेळी शिवसेनेचे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, शिवसेना पक्ष निरीक्षक बाळा चिंदरकर, बापू धुरी आदी पदाधिकारी उपस्थित होते। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।